तो बघा तो डोळा उघडलेला आहे. जसं घराचं काम झालं की ती दोन्ही डोळे उघडणार. फुलं काय कमी पडणार नाही. तुम्ही येऊन कमी पडणार नाही. तुम्ही घरी पण घेऊन जाऊ शकता. फिश टँक आहे का काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये मोठे मच्छी आणून सोडायचे आहेत. हे मोरोकोन पॅटर्नचं आपलं वॉशरूम आहे. तर सर्वांना नमस्ते. चला हा चष्मा सूट करतोय मला का हा चष्मा सूट करतोय सांगा. ओके बघा हा जेंट्सचा चष्मा आहे. माझ्या वडिलांचा माझ्या पप्पांचा चष्मा आहे आणि हा मम्मीचा चष्मा. किती वर्ष झाली ह्याला. आता काय मी तुम्हाला चष्मा दाखवायला व्लॉग नाही केलेला आहे. आज वार आहे सोमवार. तारीख मला माहीत नाही कारण आमची झाली सुट्टी सुरू. आम्ही तारीख बघणं आता बंद केलेलं आहे. आणि आज पहिल्यांदा माझ्या खिशात दोन्ही किसे माझे खाली आहेत बघा. किसे खाली का म्हणतो आहे कारण दोन्ही मोबाईल पण मी आतमध्ये ठेवलेले आहेत. आता मी कॉल बिल उचलणार नाही. होमस्टे सुरू आहे आतमध्ये जाऊन उचलणार म्हणजे थोडंसं मी टाईम रिलॅक्स टाईम आम्ही ठेवणार आहे. आता हे ज्यांचा चष्मा आहे आता हे पूर्वजापासून पुढे पुढे फॉरवर्ड होत चाललेला आहे. वडिलांचा चष्मा मला आलेला आहे. आता मम्मीचा चष्मा मम्मीनी दुसरा घेतलेला आहे कारण नंबर लागलेला आहे. हा काजलला दिलेला आहे. पण आज घालून बघ कसं दिसतंय. ओके चांगलं वाटतं. येस. आणि सनग्लासेस आम्ही दोन कारणासाठीच घालतो. एक असेल तर ऊन आणि दुसरे आमचे सुजलेले डोळे लपवण्यासाठी. आमचे नाईट डे नाईट एकदम मस्त सुरू होती. सीझन मस्त गेला. बोलतात ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स म्हणजे भरपूर रिस्पॉन्स. आणि त्यासाठी तुम्हा सर्वांना थँक्यू जेवढे आपले होमस्टेमध्ये गेस्ट आलेत. परत एकदा थँक्यू की तुम्ही येता एक एक्झाम्पल सेट करता. आपला एक होमस्टेने तर आपण डबल होमस्टे चालवतो आहे. असं तिसरा पण रेडी होतो आहे. एक बोलू शकतो आपण एक डायलॉग म्हणतो ना असं दिसू दे ना नवीन होमस्टे त्याचं तर आपल्याला प्रमोशन करायचं आहे. इकडे उभी राहूया आपण. ह्याचा ऑलरेडी प्रमोशन झालेलं आहे. एक तीर से दोन निशाणा. बोलणं पण होतं आहे प्रमोशन पण होतं आहे. जसं आपण एकदा म्हणतो ना काव्य आपण काय म्हणतो की मन भरून खाल्लं पोट भरून खाल्लं. तसं या सीझनमध्ये मन भरून बिझनेस केला मी. होय मन भरला हा दिवस रात्र एक करायचे असतात ना ते एक करून बघितलेले आहेत आम्ही. आणि आजच माझी दिवस रात्र झाली. येस डे नाईट मम्मीचे झाले कारण पुरणपोळीची ऑर्डर होती. सकाळी लवकर रात्री लेट आणून लवकर करून सर्व अशी प्रोसेस होती. म्हणजे कोणत्याच आता एक गेस्ट गेलेत आपले चेकआउट झालं. त्यांना साबुदाणे वडे दिले. त्यांना पुरणपोळ्या पण दिले. त्यांना चपाती भाजी पण पार्सल दिली. ओके म्हणजे किती प्रोसेस असतं. आम्ही ट्राय करतो की प्रत्येक गेस्ट ईच अँड एव्हरी कस्टमर शुड बी हॅपी शुड बी सॅटिस्फाईड. म्हणजे प्रत्येक गेस्ट हॅप्पी राहायला पाहिजे. चला असे दोन शब्द बोलून मी आत्ता भाषण समाप्त करतो. तुम्हाला आता घर दाखवूया. आता अपडेट किती झाले आणि काय काय कितपत आपलं घराचं काम सुरू झालेलं आहे. मी पण नाही गेली आहे. येस आता तुम्हाला घर बघायचं आहे का मम्मी पडताना बघायची आहे. पडताना मी पडणार नाही. हा मग तो चष्मा काढ मग नाही तर पाडणार तू. चष्मा घातला की पाडणार. ओके आणि आता ऊन आहे म्हणून मी घातलं आहे. मी पण काढतो. आता शो करायला एवढा आपल्याकडे वेळ नाही. चला तुम्हाला घर दाखवतो. चला मस्तपैकी वाळू बिळू सर्व संपलेली आहे. माल मटेरियल संपलेलं आहे. एक तुम्हाला ना मी कॉस्टिंग सांगत नाही. एक टाईलचा खर्च मी बाकी काय खर्च सांगत नाही. परवा सहज गेलो की वरच्या बाथरूमचे पण टाईल्स बसवायला लागले. तू पुढे स्क्रीनवर नाही असं वाटलं कॅमेरामॅनला नाही. इथे मेन आमचे होस्ट कम दोस्त शुभांगी किरला आम्ही पुढे घेतलेलं आहे. एक जनरली सांगतो त्यावरून कॉस्टिंग समजेल. घर बनवणं बोलतात ना तसं नाही सोपं. फक्त थोडे टाईल्स कमी पडले ना तो बिल 23,000चा झाला. मग काय कॉस्ट पडत असेल ह्याला. म्हणून आरामात होत आहे ना ते आमच्यासाठी पण चांगलं आहे. चला पायरी झालेली आहे. पायरीच्या मध्ये भर टाकलेली आहे. इकडचीच भर उचलून इकडे टाकलेली आहे बघा दिसते. सिमेंट तर एवढे लागतात ना म्हणून ह्याला कॉन्क्रीट हाऊस म्हणतात ना. दर 5 दिवसांनी 20-25 सिमेंटचे बॅग येतात. 50 सिमेंटचे बॅग्स येतात. दरवेळीच चालू आहे काय ना काय. ग्रेनाईट कमी पडले टाईल्स कमी पडले ते सर्व मागवणं या मे महिन्यात होमस्टेचं रुटीन मॅनेज करत हे सर्व पण मॅनेज करणं. म्हणून आय गेस मे महिन्यामध्ये मी 2 ते 3 व्हिडिओज टाकले आहेत. आणि हा आमचा डॉग इथेच असतो. याला हे जास्त आवडलेलं आहे. येस आणि थँक्यू तुम्हा सर्वांना पण. आणि थँक्यू काजलला मम्मीला बाकी सर्व स्टाफला कारण त्यांनी भरपूर सपोर्ट केला म्हणून आपण तुम्ही सर्वांना एवढे सर्व सर्व्हिस देऊ शकलो. आणि आम्ही एवढं कॉन्फिडंट आहे की हे सुद्धा आपलं डिसिजन राईट आहे. बरोबर आहे ना. आपण कसं स्टेप बाय स्टेप फॉरवर्ड जातो.
ह्या रूम्समध्ये काही चेंजेस नाही, जसं आहे तसंच आहे. फक्त ही जी बाई आहे ती जास्त खुश झालेली आहे, कारण आता तिने बघा अर्धा डोळा उघडलेला आहे. होय. तो बघा, तो डोळा उघडलेला आहे. हा. जसं घराचं काम झालं की ती दोन्ही डोळे उघडणार, आणि ते दोन्ही डोळे उघडताय की नाही ते तुम्हाला स्पष्ट इकडे येऊन बघायला लागणार आहे. होय. चालेल. बाकी आमचं इकडे बघा, हा फिश टँक रेडी होतो आहे. हा फिश टँक शेवटला हा फिश टँक आहे का काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट मोठे बॉक्समध्ये मोठे मच्छी आणून सोडायचे आहेत. येस. आता जेवढे अट्रॅक्टिव्ह आपण या खालच्या 5 रूमला, ह्या रूमला आपण 5 रूम म्हणू शकतो किंवा 2 मोठा 1 लहान रूम म्हणू शकतो. होय. तसंच अट्रॅक्टिव्ह आपण वरती केलेलं. ते इकडचे टाईल्स बाथरूमचे वेगळे आहेत आणि वरचे वेगळे आहेत. जाऊया वरती. हे खालचे दाखवलेले आहेत येस, ना? दाखवले. पायऱ्या मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि खाली 11. जसे गणपतीला 21 मोदक लागतात तसं वरच्या टेरेसवर यायला आपल्याला 21 पायऱ्या आहेत तिकडे. बरोबर. आणि नवसाची पायऱ्या. 900 पायऱ्या आहेत, चढून यायच्या आहेत. हे बघा, आमचे बुब्बू लोक पण ऑलरेडी इकडे बसले. बुब्बू आणि पाठी काढू. चला तुम्हाला इकडून दाखवतो. बघा इकडे बघा, ग्रेनाईट वरती लागलेले आहेत. हे ब्लॅक अँड व्हाईट कलर असेल म्हणून तुम्हाला एवढं दिसणार नाही, पण क्लीन झाल्यावरती दिसेल. इथे ग्रेनाईट लावलेले आहेत सर्व. इथे पण ग्रेनाईट लावलेलं बघा. म्हणजे ह्याच्यावरती पण तुम्ही असं बसू शकता. आता मी बसत नाही कारण ते घाण आहे, पण बसायचं नाही. इकडे रेलिंग लागणार आहे. सर्व प्रोटेक्शनचे गोष्टी सर्व करणार आहे. तिथे सर्व ग्रेनाईट लागलेले आहेत. म्हणजे ग्रेनाईटचं काम हा सर्व पूर्ण झालेला आहे. एक तुम्हाला चांगली गोष्ट दाखवतो, या माझ्या पाठून. जे आता फ्रंट रूम आहे आपला, गोल्डन रूम सारखा आहे एकदम सर्वात बेस्ट रूम. त्याच्या बेसिनचं कॉर्नर बघा कसं डिझाईन केलेलं आहे. छान वाटतोय ना? मस्त. टेबल टॉप बेसिन आहे. बेसिन पण आपलं वेगवेगळ्या प्रकारचे असणार आहे. आणि सोबतच तुम्हाला आता बाथरूम दाखवतो. या कसं वाटतं बाथरूम? काव्या कसं वाटतंय? गोल्डन. मस्त ना? आणि एकदम बाथरूम स्पेशियस आहे, अटॅच्ड आहे. आणि डे लाईट पण बघा, आता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि हे आपण हायलाइट केलेलं आहे. इथे आपली ही टाईल्स याला मॅचिंग होणार आहे. आणि इकडे फ्लॉवर डिझाईन, हे खाली डिझाईन आहे, वेगळी फुलं डिझाईन. बाहेर जायची गरज नाही फुलं आणायला. आंघोळ केली की एक फुल काढायचं आणि आपलं देवाला घालायचं. यातलंच ना? हा, आणि यातलंच. फुलं काय कमी पडणार नाही. तुम्ही येऊन फुलं काय कमी तुमच्या पडणार नाही. तुम्ही घरी पण घेऊन जाऊ शकता. हो. ओके. चला, तर हा एक रूम स्पेशियस आहे. इकडे वावरायला ह्या रूम वाल्यांना समोर जागा भरपूर आहे. आणि वाळू बिळू पुढे आणून ठेवले तर का फ्लोरिंगच्या लाद्या उद्यापासून बसणार आहे. फ्लोरिंगच्या लाद्या. ओके. त्यासोबतच बघा इकडे पण ग्रेनाईट लागले आहे. इथे पण सर्व ग्रेनाईट बसून घेतलं आहे. इथे पण सर्व फेन्सिंग येणार आहे. इथे ग्लास येणार आहे. भरपूर काय मटेरियल आणून ठेवलेलं आहे सर्व गोष्टीचं. ओके. आणि आता 2 वाजता मी इकडे उभा आहे. वरती दाखव काव्य. एकदम व्यवस्थित. इथे काय जास्त ऊन लागत नाहीये. नाही. हां, तापमान ऊन काय वाटत नाही आहे. व्हेंटिलेशन आहे. आणि जेवढी ब्राईटनेस मला रूम्समध्ये हवी होती, व्हेंटिलेशन हवी होती, सर्व गोष्टी आहेत. म्हणजे ज्यासाठी एवढे एफर्ट्स घेतले होते तर ते व्यवस्थित होतं सर्व. आता रूम नंबर 2 दाखवतो. त्याला पण बेसिनचं काउंटर टॉपला बघा हे अशी डिझाईन दिलेली आहे. आणि हा बाथरूम तुम्हाला दाखवण्याच्या अगोदर ह्या पॅटर्न आहे, मोरोक्को पॅटर्न म्हणतात. ह्याचं डिझाईन कशी केली तुम्हाला मी दाखवतो. चप्पल घालून जाऊ का नको जाऊ असं विचारायचं चप्पल घालून चालेल ना? आता बघा, जी डिझाईन वरती आहे तीच डिझाईन पायाखाली आहे. दाखवतो. एकदम भारी. हा, बरोबर ना? आता कॅमेरामॅन तसंच पाठी जावा, बॅक साईडला जावा, अजून पाठी खाली उतरा. येस. आता ही डिझाईन वरती तशी पायाखाली दाखव. ओके. तर हे मोरोक्कोन पॅटर्नचं आपलं वॉशरूम आहे. ही डिझाईन मला भरपूर आवडली. आणि खाली हे आयडिया छान वाटली ना तुम्हाला? मस्त वाटली. मस्त. आणि बाजूला आपलं हे म्हणजे हायलाइट पण झालं आणि हा कॉन्सेप्ट पण छान झालं. आणि हाच एक असा बाथरूम आहे जो आपण संपूर्ण वरती घेतलेला आहे. कारण त्याला जर अर्धवट केलं असतं तर पेंटने केलं असतं. बाकीचे आम्ही 8 फुटी घेतलेले. हा दुसरा रूम पण एकदम बघा, वारा येतो इकडून आणि लाईट पण आहे. इथून तुम्हाला टेरेसचा व्ह्यू दिसतो. हे आता तिसऱ्या बाथरूमकडे इकडे जाताना तुम्हाला दाखवतो. इथे पण ग्रेनाईटचं काम झालेलं आहे बघा. हे पण सर्व ग्रेनाईटचे फ्रेमिंग हे सर्व झालेलं आहे. आणि वाळू सर्व वरती आणून ठेवलेली आहे.
इकडचं जे डिझाईन आहे ना ते थोडंसं टाईल्स जरा प्रीमियम क्वालिटीचे आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. कारण हा जो रूम आहे आपला, आपण ए शेपच्या समोर बनवणार आहे आणि हा एक त्याचा अटॅच बेडरूम आहे. मी चप्पल काढतो, क्लीन वाटते इकडे चप्पल काढतो. हे बघा, हे फुल आपले तसे एक 10 रुपयावाले फुल असतात आणि 20 रुपयावाले फूल असतात. तर हे तशातले कोणते पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे डिझाईन बघा आणि बाजूला क्लाउडी डिझाईन दिलेली आहे. म्हणजे माणसं रूम मध्ये येतीलच, सोबतच जेव्हा तुम्ही बाथरूम मध्ये पण याल ना तेव्हा तुम्हाला एक चांगलं फील येणार, मस्त वाटेल तुम्हाला. ओके, हे काही असं डिझाईन आहेत. ह्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो, चांगलं होणार एकदाच होणार पण चांगलं होणार. ओके, आणि सर्वात जास्त अजून एक दाखवतो. वरती तुम्हाला बघा ते सिल्वर कलरचं सर्व दिसत असेल, म्हणजे हीट नाही मारणार म्हणून. त्याचं रिझल्ट आम्हाला आता दिसतोय की एवढा हीट मारत नाही आहे. ओके, तर एवढं सर्व आपलं काम झालेलं आहे. आणि मस्त ह्या साईडला आला तर हे सर्व व्ह्यू दिसेल तुम्हाला बघा. आणि बॅक साईडला आपलं हे. चला, अशा प्रकारे छान दिसतो ना. हां, आणि तुम्हाला सांगतो हा जेवढा आता मोकळा आहे तेवढे वॉल असून पण हा मोकळा राहणार आहे. कारण याचा कॉन्सेप्टच तसं आहे, म्हणून तुम्हाला आता मी लांबून दाखवतो. हा आपला ए शेपचा होणार व्यवस्थित आणि मस्त. तर वरती आपले 3 मोठे रूम रेडी होत आहेत. तर अशी आहे आपली अपडेट. आणि आज आपल्याला ब्लॉग करायला वेळ का मिळाला, कारण बुकिंग आपली फक्त गोल्डन रूमची आहे. 3 दिवसाचे बुकिंग आहे. ते गेस्ट फिरायला गेलेले आहेत. म्हणजे अजून पण असं नाही की पूर्ण गेस्ट नाही, असं नाही. 1-2 रूम असतातच बुकिंग, आणि आम्ही ओपन ठेवलेलं आहे. आता तुम्हाला सांगू ह्या तुम्ही कधी पण येऊ शकता पावसातून. येस, पावसाचं पण आपलं होमस्टे ओपन आहे, बंद करत नाही आहे. कारण ह्या घराचं काम असल्यामुळे आम्ही इतर कुठे जाऊ शकत नाही, म्हणून आपलं होमस्टे. इवन जुलैचे पण 3 दिवस वरचे 2 रूम बुक झालेले आहेत. जूनचे पण बुकिंगमध्ये आता परत 2 आठवड्यांनी बुकिंगसुद्धा आहे. ओके, तर असे वा वा वा, तुम्ही कधी पण पावसात मजा घ्यायला येऊ शकता. येस, एक पावसाचा एक सांगतो, वॉटरफॉल चालू होतात. होय, आणि प्रत्येक स्पॉट हा टुरिस्ट स्पॉट होतो. तुम्ही गाडी कुठेही थांबवा, तुम्ही एक चाय पकोडे घेऊन इथे पण बसलात ना तरी तो टुरिस्ट स्पॉट होईल. हा पावसाची इम्पॉर्टन्स. आणि पावसामध्ये कोकणात येऊन भजी खाण्याची वेगळीच मजा आहे, चाय भजी खाण्याची. ती आपल्या गॅलरीमध्ये पण आहे, तशी तिथे पण आहे. चला मग असे 2 शब्द बोलून आणि 2 डॉगला दाखवून ती रागवतेच नेहमी ह्या दोघांना प्रेम केलं की. म्हणून ती साईडला बघ, तोंड तिकडे भरून बसते कधी कधी. बघ आली मॅडम, तिला पण हात फिरवायला या इकडे या, तेव्हा चेक करते. काळूबाई, चला आता आपण व्लॉग एंड करूया आणि नक्कीच ट्राय करू डेली व्लॉग टाकायचे. चला बाय बाय. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय.